नमस्कार, माझे नाव अनुराधा संदीप. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लाखेगाव, केंद्र निलजगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. गणेश उत्सवाच्या वेळी प्लास्टर ऑफ पॅरिस पासून बनवलेल्या सार्वजनिक व वैयक्तिक गणपतीच्या मूर्ती सार्वजनिक पाण्यात विसर्जित केल्या जातात. त्यामुळे पाणवठे दूषित होतात. यावर आपण काय उपाय केले पाहिजे? प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीपेक्षा चिखलापासून किंवा मातीपासून गणपतीच्या मूर्ती तयार कराव्यात. यामुळे पर्यावरणाची हानी होणार नाही. यामुळे पर्यावरण व संस्कृती या दोन्हींची जपवणूक करता येईल. हे बघा, आम्ही गणपतीची मूर्ती तयार केली आहे चिखलाची.